तर मित्रांनो आपण हार्मोन शिकणार आहोत. हे एन्झायटी मध्ये आहे आणि अतिशय जास्त महत्त्वाचं आहे. आणि हार्मोन शिकून घेणं फारच महत्त्वाचं आहे की कोणता हार्मोन कुठं सिक्रेट होतो आणि त्याचं काम काय. ह्या ग्लँड्स मध्ये हार्मोन्स सिक्रेट होतात आणि पूर्ण बॉडीला ते फार अतिशय महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी. आणि हार्मोन्सचं ऍक्शन आणि एन्झाईमचं ऍक्शन जवळपास सेमच असतो. विद्यार्थी मित्रांनो, हार्मोन्स किती महत्त्वाचं आहे तुम्हाला मी 1-2-3 मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेच. तर आज आपण हार्मोन्स डिटेल मध्ये बघूया. सगळे हार्मोन्स नाही बघणार, ते तुम्ही बायोलॉजी मध्ये बघून घ्या. आज आपल्या सिलेबस मध्ये एनसीईआरटीच्या सिलेबस मध्ये केवढे हार्मोन्स आहेत तेवढेच हार्मोन्स मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ते हार्मोन्स ते कुठं सिक्रेट होतात आणि त्यांचे काम काय आहे. आजपर्यंत जर बघितला 32 इयर मध्ये तर हार्मोन्सचे प्रश्न जवळपास 7-8 प्रश्न पडलेले आहेत. हार्मोन्सचे एका वर्षाच्या गॅपने का होईना हार्मोन्सचा प्रश्न पडलेला आहे. पण तो फार सोपं पडलेला आहे प्रश्न काय की स्टेरॉइड हार्मोन कोणता, पेप्टाइड हार्मोन कोणता, अमाइन हार्मोन कोणता, एवढं सोपं प्रश्न पडलेला आहे. किंवा त्याचा जास्तीत जास्त यूज काय आहे, त्याचा जास्तीत जास्त बांधणं याचं यूज काय आहे हे एवढं पडलेलं आहे. बस तो कुठं सिक्रेट होतो हेही तुम्ही बायोलॉजीच्या विद्यार्थ्यांना सगळं माहित असतं. प्रश्न आहे मॅथ ग्रुपच्या विद्यार्थ्यांसाठी. तर मॅथ ग्रुपच्या विद्यार्थ्यांना हे थोडंसं पाठच करावं लागेल. बायोलॉजीच्या विद्यार्थ्यांना हे सगळे शब्द ऐकून असतात त्यांच्या सिलेबसमध्ये सगळं आहे. पण मॅथच्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ 2दा 3दा 4 वेळेस बघावं, लिहावं. ऐका, स्टार्ट करतो. किती प्रकारचे हार्मोन्स असतात? 3 प्रकारचे हार्मोन्स असतात. किती? 3. नंबर 1 स्टेरॉइड हार्मोन, नंबर 1 स्टेरॉइड हार्मोन, नंबर 1 स्टेरॉइड हार्मोन, नंबर 2 पेप्टाइड हार्मोन. कोणता हार्मोन? पेप्टाइड हार्मोन. कोणता हार्मोन? पेप्टाइड हार्मोन. नंबर 3 कोणता हार्मोन? अमाइन्स हार्मोन. कोणता? अमाइन्स हार्मोन. कोणता? अमाइन हार्मोन. या आता त्यांचे एक्झाम्पल्स बघूया. हे बघा, हे 3 हार्मोन्स आणि प्रत्येकात ह्याच्यात किती आहेत? 3. ह्याच्यात किती आहेत? 3. ह्याच्यात किती आहेत? 2. 3 3 2 पाठ करायचे तुम्हाला. या तर मॅडम फर्स्ट स्टेरॉइड हार्मोन आहे टेस्टोस्टेरॉन. त्यालाच आपण अँड्रोस्टेरॉन सुद्धा म्हणतात. टेस्टोस्टेरॉन हार्मोन कुठं सिक्रेट होतं? माणसात सिक्रेट होतं. कुठं सिक्रेट होतं? बाळांनो, टेस्टिस मध्ये सिक्रेट होतं. टेस्टोस्टेरॉन हार्मोन हे माणसामध्ये सिक्रेट होतं. कुठं सिक्रेट होतं? टेस्टिस मध्ये सिक्रेट होतं. काम काय त्या हार्मोनचा? रेग्युलेट द डेव्हलपमेंट अँड फंक्शनिंग ऑफ मेल सेक्स ऑर्गन. मेल सेक्स ऑर्गनचं डेव्हलपमेंट आणि त्याची नॉर्मल फंक्शनिंग कोण करतं? टेस्टोस्टेरॉन करतो. कळलं? पाठच पाहिजे. हे 2 वेळेस 3 वेळेस म्हणा. तर नेक्स्ट आहे एस्ट्रोजन. त्याला प्रोजेस्टेरॉन किंवा एस्ट्रोडायल सुद्धा म्हणता येतं. प्रोजेस्टेरॉन किंवा एस्ट्रोडायल तुम्ही लिहून ठेवा. बायोच्या विद्यार्थ्यांना गरज नाही, मॅथ विद्यार्थी मित्रांनो लिहूनच ठेवा. हे बघा, इस्ट्रोजन, इस्ट्रोडायल म्हणता येतं, प्रोजेस्टेरॉन म्हणता येतं. हे कुठं सिक्रेट होतं? ओव्हरीज मध्ये, फिमेल मध्ये सिक्रेट होतं. फिमेलच्या ओव्हरीज मध्ये सिक्रेट होतं इस्ट्रोजन. ह्याचं काम काय आहे? ह्याचं सुद्धा काम आहे इट रेग्युलेट द डेव्हलपमेंट अँड फंक्शनिंग ऑफ फिमेल सेक्स ऑर्गन. फिमेल सेक्स ऑर्गन जे काय असतं त्याचं डेव्हलपमेंट आणि त्याची फंक्शनिंग कोण करतं? इस्ट्रोजन करतं. किती महत्वाचं बघा. म्हणजे इस्ट्रोजन नाही तो नेक्स्ट जनरेशन नाही, टेस्टोस्टेरॉन नाही तर नेक्स्ट जनरेशन नाही. छोटं पिंट्या नो. त्यामुळं हे फार महत्वाचं आहे. या नेक्स्ट. तर नेक्स्ट आहे कार्टिसोन. नेक्स्ट कोणता आहे? कार्टिसोन. हे बघा, मी एकच वेळेस सांगितलंय. रेग्युलर क्लासमध्ये आपण 2 वेळेस 3 वेळेस 4 वेळेस म्हणून घेतो. बट मी जरी त्याला 2-3-4 वेळेस म्हणून घेतलं तर 2 तासाची व्हिडिओ होईल हीच. तर मी एकच वेळेस समजून सांगतोय, तुम्ही त्याला डबल बघा, ट्रिपल बघा. ओके. नेक्स्ट आहे कार्टिसोन. कार्टिसोन हा हार्मोन कसला हार्मोन आहे? हा सुद्धा स्टेरॉइड हार्मोन आहे. सिक्रेट कुठं होतो? हा ॲड्रेनल कॉर्टेक्स मध्ये सिक्रेट होतो. कुठं सिक्रेट होतं? ॲड्रेनल कॉर्टेक्स मध्ये सिक्रेट होतो. ह्याचं काम काय आहे? ह्याचं काम आहे मेटाबॉलिझम ऑफ वॉटर, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स अँड मिनरल सॉल्ट्स.
मेटाबॉलिझम ऑफ वॉटर, पाण्याचं मेटाबॉलिझम करतं, कार्बोहायड्रेटचं मेटाबॉलिझम करतं, फॅट्सचं मेटाबॉलिझम करतं आणि सॉल्ट्सचं मेटाबॉलिझम करतं. कोण करतं? कार्टिसोल. त्यालाच कार्टिसोल सुद्धा म्हणतात. काही वेळेस त्याला कार्टिसोल सुद्धा म्हणतात किंवा कार्टिसोल सुद्धा म्हणतात. तर चला एकदा फास्ट सांगा. स्टेरॉइड हार्मोनचे प्रकार किती? 3. टेस्टोस्टेरॉन, इस्ट्रोजन आणि कार्टिसोल. टेस्टोस्टेरॉन टेस्टिस, मेल सेक्स ऑर्गन. अँडोस्टेरॉन ओव्हरीज, फिमेल सेक्स ऑर्गन. आणि कार्टिसोल अँड ॲड्रिनल कॉर्टेक्स आणि मेटाबॉलिझम ऑफ कार्बोहायड्रेट्स, फॅट्स, वॉटर. रिव्हिजन झालं? या खाली येतात. नेक्स्ट बघूया पेप्टाइड हार्मोन. कोणता हार्मोन? पेप्टाइड हार्मोन. पेप्टाइड हार्मोनचे एक्झाम्पल किती आहेत? 3. किती आहेत? 3. कोणकोणते हार्मोन आहेत? इन्सुलिन. एक्झाम्पल बघा त्याचे. पेप्टाइड हार्मोनचे एक्झाम्पल बघा. इन्सुलिन. नंबर 2 ऑक्सिटोसिन. नंबर 3 व्हॅसोप्रेसिन. द व्हॅसोप्रेसिन इज ऑल्सो कॉल्ड एज एडीएच. एडीएच म्हणजे काय असतं? अँटी डायरेटिक हार्मोन. मॅथचे पूर्व लिहून ठेवा. अँटी डायरेटिक हार्मोन एडीएच. बायोच्या माहित असतं मॅथच्या विद्यार्थ्यांनो. ह्या अख्खा बायोमॉलिक्यूल तुम्ही बायोचे विद्यार्थी जर 2 वेळेस बघत असतील तर मॅथच्या विद्यार्थ्यांनी 4 वेळेस बघायला पाहिजे व्हिडिओ. या तर हे बघा, इन्सुलिन कुठं सिक्रेट होतं? इन्सुलिन आपल्या पॅनक्रियाज मध्ये सिक्रेट होतं. इन्सुलिन कुठं सिक्रेट होतं? आपल्या पॅनक्रियाज मध्ये सिक्रेट होतं. इन्सुलिनचं काम काय आहे? सर आम्ही इन्सुलिन कुठतरी ऐकल्यासारखं वाटतंय सर डायबिटीजचे पेशंट घेतात सर. कुठं आपल्याला हे माहित नाही लो शुगर वाले घेतात की हाय शुगर वाले घेतात. हाय शुगर वाले घेतात. ज्या व्यक्तीला हाय शुगर आहे ते कोणतं इंजेक्शन घेतात? इन्सुलिनचे इंजेक्शन घेतात. कशासाठी? हाय शुगर म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जास्त ग्लुकोज आहे, मग ते ग्लुकोज ग्लायकोजनच्या फॉर्म मध्ये स्टोअर करून ठेवण्यासाठी. जेवढं ग्लुकोज पाहिजे तेवढी बॉडी घेते, बट एक्स्ट्रा ग्लुकोज ब्लड मध्ये झालं तर चांगलं नसतं. मग इन्सुलिन काय करतं? ते एक्स्ट्रा ग्लुकोजला, मी मागे शिकवलंय, एक्स्ट्रा ग्लुकोजला ग्लायकोजनच्या फॉर्म मध्ये स्टोअर करून ठेवतं. नंतर तुम्हाला कधी गरज भासली की ते आपल्याला यूज करता येतं. जसं आपण पैसे कमवलं, जास्त पैसे झाले की कुठे नेऊन ठेवतो? बँकेत ठेवतो. बरोबर आहे की नाही? तसं इन्सुलिन ग्लुकोजला कुठं काय कोणत्या फॉर्म मध्ये नेऊन ठेवतं? ग्लायकोजनच्या फॉर्म मध्ये नेऊन ठेवतं. या हे फार महत्वाचं आहे. इन्सुलिन कुठे सिक्रेट होतं? पॅनक्रियाज मध्ये सिक्रेट होतं आणि इट इज मेटाबॉलिझम ऑफ ग्लुकोज, म्हणजेच ग्लुकोज इज कन्व्हर्टेड इनटू ग्लायकोजन करून ठेवतं. नेक्स्ट मग त्यांच्याकडे इन्सुलिनची कमतरता भासते, मग ते इन्सुलिनचे इंजेक्शन घेतात. आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिन सिक्रेट होतं, मग जे ज्यांच्या हाय शुगर आहे त्यांच्यात कमी सिक्रेट होत असेल किंवा त्यांना इंजेक्शन देऊन ते करून घेतात का. या नेक्स्ट आहे ऑक्सिटोसिन. ऑक्सिटोसिन हा कुठे सिक्रेट होतं? पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँड. हे सगळ्यात महत्वाचा ग्लँड आहे. पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँड आपल्या डोक्याच्या मध्यभागी घंटी असल्यासारखं ग्लँड असतं, त्याला पोस्टेरियर ग्लँड म्हणतात. तुम्ही गुगलवर जाऊन सर्च करू शकता. पिट्युटरी ग्लँड म्हणलं की डोक्याच्या मध्यभागी घंटी सारखं असतं. मंदिरात जसं घंटी असते की नाही मध्ये टू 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 तशी असते. या त्याचं काम काय आहे? खतरनाक आहे बरोबर ग्लँड. ते मास्टर ग्लँड म्हणतात त्याला. मास्टर अख्ख्या बॉडीच्या सगळ्या हार्मोन्सला कंट्रोल करण्याचं काम करते. मास्टर ऑफ ग्लँड आहे ते पिट्युटरी ग्लँड. घंटी पिट्युटरी ग्लँड घंटी. इकडे लक्ष द्या. तर हे बघा ऑक्सिटोसिन. ऑक्सिटोसिन चं काम काय आहे? इट रिलीज द मदर मिल्क. किती महत्वाचं बघा ते. हे बघा ऑक्सिटोसिनचं काम काय आहे? इट रिलीज द मदर मिल्क फ्रॉम मॅमरी ग्लँड्स. जेव्हा एखादी बाई डिलिव्हरी होते बाळांनो तर तिच्या मॅमरी ग्लँड्स मधून बाळांनो मिल्क निघणार. हे काम कोण करतं? ऑक्सिटोसिन करतं. म्हणजे चाइल्ड बर्थ झाल्यानंतरच दूध येतं, आधी येत नाही. हे काम कोण करतं? ऑक्सिटोसिन करतं. आणि चाइल्ड बर्थ होत असताना त्याचं बाळांनो अ कॉन्ट्रॅक्शन ऑफ युटेरस ड्युरिंग द चाइल्ड बर्थ. चाइल्ड बर्थ होत असताना इट कंट्रोल द कॉन्ट्रॅक्शन ऑफ युटेरस. इट कंट्रोल द कॉन्ट्रॅक्शन ऑफ युटेरस ड्युरिंग द चाइल्ड बर्थ. म्हणजे हे एका फिमेल साठी फार महत्वाचं आहे. या तर नेक्स्ट आहे व्हॅसोप्रेसिन. नेक्स्ट आहे व्हॅसोप्रेसिन. ह्यालाच काय म्हणतात? एडीएच. हा सुद्धा कुठं सिक्रेट होतो? तिथंच घंटीत, म्हणजेच पिट्युटरी ग्लँड.
पोस्टेरियर पिट्युटरी ग्लॅंड मध्ये सिक्रेट होतं. ह्याचंही काम काय आहे, इट कंट्रोल द रिअब्सॉर्प्शन ऑफ वॉटर इन किडनी. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये फ्लुइडचं मेंटेन कोण करतं, तर ते करतं व्हॅस्प्रेसिन, म्हणजे एडीएच मेंटेन करतं फ्लुइडला. त्यालाच काय म्हणतात बाळांनो, त्यालाच ऑस्मोलायसिस म्हणतात. काय म्हणतात, ऑस्मोलायसिस म्हणतात. हे आहे शॉर्ट मध्ये परत सांगतो, पेप्टाइड हार्मोन. पटकन लक्षात ठेवून घ्या. पेप्टाइड हार्मोन काय डोक्यात ठेवून घ्यायचं. पेप्टाइड हार्मोनचे प्रकार इन्सुलिन, ऑक्सिटोसिन, व्हॅस्प्रेसिन. इन्सुलिनचं काम काय आहे, ग्लुकोजचं ग्लायकोजन करून ठेवणे. ऑक्सिटोसिनचं काम काय आहे, मदर मिल्क फ्रॉम मॅमरी ग्लॅंड अँड कॉन्ट्रॅक्शन ऑफ युटेरस ड्युरिंग द चाइल्ड बर्थ. आणि व्हॅस्प्रेसिनचं काम काय आहे, रिअब्सॉर्प्शन ऑफ वॉटर. त्यालाच म्हणतात ऑस्मोलायसिस. फटाफट लक्षात ठेवून घ्यायचं. तर नेक्स्ट आहे अमाइन हार्मोन्स. बरं, याचे दोनच आहेत. किती हार्मोन्स आहेत, दोनच. त्याचे किती आहेत, तीन. ह्याचे किती आहेत, तीन. आणि ह्याचे किती आहेत, दोन. सोपे आहेत, हे बघून घ्या. हे बघा, थायरॉक्सिन. आता तुम्हाला कळालं असेल, अर्ध्यापर्यंत माहिती असेल, थायरॉक्सिन हे हार्मोन कुठं सिक्रेट होतं, थायरॉइड ग्लॅंड. कुठं, थायरॉइड ग्लॅंड. हे बघा, थायरॉइड ग्लॅंड मध्ये सिक्रेट होतं. कुठे सिक्रेट होतं, थायरॉइड ग्लॅंड मध्ये सिक्रेट होतं. याचं काम काय, इट कंट्रोल द मेटाबॉलिझम ऑफ कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, लिपिड्स. आणि बाळांनो, हे फार महत्वाचं आहे. हे मेंटेन सुद्धा करतं बाळांनो. आपल्या डोक्याला बाळांनो, ब्रेन सुद्धा मेंटेन करण्याचं काम सुद्धा हेच हार्मोन करतं. ज्याला थायरॉइड झालं असतं त्याचं डोकं जरा मंद झाल्याचं होतं. लक्ष द्या. तर थायरॉइड बाळांनो, आयोडीन युक्त सॉल्ट खात चला. थायरॉक्सिन जास्तीत चांगलं सिक्रेट होईल आणि असले काही तुम्हाला डिफिकल्टीज होणार नाहीत. डोकं जरा बऱ्यापैकी चांगलं चाललं तुमचं. या थायरॉक्सिन कुठं सिक्रेट होतं, थायरॉइड ग्लॅंड मध्ये. कुठं, थायरॉइड ग्लॅंड मध्ये. काम काय करतं, कंट्रोल द मेटाबॉलिझम ऑफ कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, विटॅमिन्स. आणि आपल्या ब्रेनला काय करतं, डेव्हलप करतं. आपल्या ब्रेनला काय करतं, डेव्हलप करतं. नाकपुडा पाहिजे बरं ब्रेनला डेव्हलप करायसाठी. नेक्स्ट आहे ॲड्रेनालिन. ॲड्रेनालिन हा एक खतरनाक आहे. हा एक एमर्जन्सी हार्मोन आहे. हा एक कसला हार्मोन आहे, एमर्जन्सी हार्मोन आहे. ॲड्रेनालिन का बरं ह्याला एमर्जन्सी हार्मोन म्हणते बाळांनो, ज्यावेळेस आपल्याला कोणी मारतं किंवा आपल्याला राग येतो, ज्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये राग येतो त्यावेळेस 5 सेकंदासाठी हा हार्मोन सिक्रेट होतो. राग आला दॅट मीन्स की हा हार्मोन सिक्रेट झाला. मला राग येतोय म्हणलं की कोणता हार्मोन सिक्रेट झाला, ॲड्रेनालिन हार्मोन सिक्रेट झाला. किती सेकंदासाठी, 5 सेकंदासाठी. म्हणून त्याला इमर्जन्सी हार्मोन म्हणतात. कुठे सिक्रेट होतो, ॲड्रेनालिन मेडुलामध्ये सिक्रेट होतो. ॲड्रेनालिन मेडुलामध्ये सिक्रेट होतं. काम काय, इट रिलीज द ग्लुकोज फ्रॉम ग्लायकोजन. म्हणजे ग्लायकोजन पासून काय करतं, ग्लुकोज करतं. आणि फॅट्स पासून काय करतं, फॅटी ऍसिड. म्हणजे इन्सुलिनच्या अपोजिट. इन्सुलिन काय करतं, ग्लुकोजचं ग्लायकोजन. आणि हा बिचारा काय करतो, ग्लायकोजनचं ग्लुकोज, फॅट्सचं फॅटी ऍसिड. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, इट इन्क्रीज द पल्स रेट. म्हणजेच राग करतो. इट इन्क्रीज द ब्लड प्रेशर. राग आला म्हणजे कसं, एकदम पल्स रेट वाढतात, ब्लड प्रेशर वाढतो, मारू की खाऊ असं वाटलं की बाळांनो ॲड्रेनालिन हार्मोन सिक्रेट झालं म्हणायचं. राग येणे म्हणजे ॲड्रेनालिन हार्मोन सिक्रेट होणे. तुमचा काहीच दोष नाही बाळांनो. तुम्हाला राग आला दॅट मीन्स की ॲड्रेनालिन हार्मोन सिक्रेट झाला. अशा प्रकारे हे हार्मोन्स फार महत्वाचे आहेत. तर पुष्कळ व्यवस्थित बघा, व्यवस्थित लिहा. त्याचा हे डाउनलोड व्हिडिओ करून आणि स्क्रीनशॉट काढा. सगळ्यात महत्वाचं तसं तर हे नोट्स मध्ये आहे, त्याची मी तुम्हाला इमेज देतो, तरीही स्क्रीनशॉट काढून घ्या. तर व्यवस्थित लिहून घ्या. आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो. आपलं जवळपास बायोमॉलिक्यूल संपत चाललं आहे. मी तुम्हाला मागे सांगितलं पूर्ण बायोमॉलिक्यूल सुरुवातीचे काय, बायोमॉलिक्यूल पार्ट 1 आणि बायोमॉलिक्यूल पार्ट 2 ला जर सोडलं तर पूर्ण बायोमॉलिक्यूल तुम्हाला स्क्रीनशॉट काढूनच लिहायचं आहे. नोट्स तर दिलेत तरीही स्क्रीनशॉट काढून लिहायचा की जेवढं भारी मी शिकवतो, जेवढ्या सिस्टमॅटिक पद्धतीत मी मांडतो ते तुम्हाला फार फायदेशीर ठरेल लक्षात ठेवण्यासाठी. तर ह्याचं स्क्रीनशॉट काढून घ्या, आधी लिहून घ्या आणि मगच न्यूक्लिक ऍसिडचा व्हिडिओ बघा. स्क्रीनशॉट काढून घ्या.
प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तर आपण न्यूक्लिक ऍसिड शिकवत आहोत आणि ह्या बायोमॉलिक्यूल चॅप्टरचा सगळ्यात शेवटचा बीट आहे आणि हा बीट व्यवस्थित करून घ्या, कारण की हा बीट फार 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 महत्त्वाचा आहे. सर का बरं महत्त्वाचं आहे? न्यूक्लिक ऍसिड का महत्त्वाचा आहे? सर एका बाळांनो, ज्यावेळेस एखादी बाळ जन्माला येतो त्यावेळेस आपण म्हणतो बघा, हा ह्याच्या पप्पासारखा दिसतोय, हा ह्याच्या मम्मीसारखा दिसतोय, का हा आजोबासारखा दिसतोय, आजीसारखा दिसतोय, आत्यासारखा दिसतोय. हळूहळू मोठा होऊ लागला की त्याच्या ह्याची सवयी याच्यासारख्या आहेत, त्याच्यासारख्या आहेत असं म्हणतात. हे सगळं का होतं? हे सगळं खेळ न्यूक्लिक ऍसिडचं आहे. आपण आपल्या वडिलांसारखे दिसतो किंवा आपल्या आजोबासारखे थोडे आपले कॅरेक्टर असतात. हे अनुवंशिक जे गुण असतात, तुम्ही ऐकून असतात, हे अनुवंशिक गुण, दॅट मीन्स हेरिडिटरी, हे जे ट्रान्सफर होते एका जनरेशन पासून दुसऱ्या जनरेशनकडे, दुसऱ्या जनरेशनकडून तिसऱ्या जनरेशनकडे. समजा आपल्या पूर्वजांमध्ये कुणामध्ये तर काहीतरी सुद्धा रोग असेल तर ती ट्रान्समिट होत राहतो. हे सगळा खेळ कुणाचा आहे? हा सगळा खेळ न्यूक्लिक ऍसिडचा आहे. कुणाचा आहे? न्यूक्लिक ऍसिडचा. हे खरं बायोमध्ये फार डिटेलमध्ये आहे, बट आपल्या केमिस्ट्रीमध्ये थोडंसं आहे आणि जेवढं आहे ते एकदम बेस्ट बाळांनो मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आणि मॅथच्या विद्यार्थ्यांनी तर डोळे फाडफोड बघायला पाहिजे, पूर्ण अख्खा बायोमॉलिक्युल्स व्यवस्थित बघायला पाहिजे. द नेक्स्ट तर लक्ष द्या, न्यूक्लिक ऍसिड. तर न्यूक्लिक ऍसिड हे एक बायोपॉलिमर आहे, एक प्रकारचं पॉलिमर आहे. न्यूक्लिक ऍसिड हे एक प्रकारचं पॉलिमर आहे आणि हा पॉलिमरला काय म्हणायचं? बायोपॉलिमर म्हणायचं. काय म्हणायचं? बायोपॉलिमर. आणि न्यूक्लिक ऍसिड लॅब मध्ये सिंथेसाइज करता येत नाही. जेनेटिक हेरिडिटी हे लॅब मध्ये सिंथेसाइज, डीएनए आरएनए हे लॅब मध्ये तयार करता येत नाही. बाळांनो, दे आर नॉट सिंथेटिकली सिंथेसाइज. म्हणजे मोनोमर काय? हा पॉलिमर आहे, त्याला मोनोमर पाहिजे. तर मोनोमर कोण आहे? न्यूक्लियोटाइड हा ह्याचा मोनोमर आहे. न्यूक्लियोटाइड हा याचा मोनोमर आहे. लक्ष द्या, न्यूक्लियोटाइड हा याचा काय आहे? मोनोमर आहे. तर ही आहे ह्यूमन बॉडी. ह्या ह्यूमन बॉडी मध्ये, आपल्या ह्यूमन बॉडी मध्ये सेल असतात. काय असतात? ह्यूमन सेल असतात. ह्यूमन बॉडी मध्ये ह्यूमन सेल असतात आणि त्या ह्यूमन सेल मध्ये क्रोमोझोम्स असतात. त्या ह्यूमन सेल मध्ये काय असतात? क्रोमोझोम्स असतात. ह्यूमन बॉडी मध्ये काय असतात? ह्यूमन सेल्स. ह्यूमन सेल्स मध्ये काय असतात? क्रोमोझोम्स. आणि क्रोमोझोम कशाने बनलेला असतो? तर न्यूक्लिक ऍसिडने बनलेला असतो. कशाने बनलेला असतो? न्यूक्लिक ऍसिडनं, जे की हेरिडिटी मेंटेन करतो, अनुवंशिक गुण मेंटेन करतो. हे फार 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 महत्त्वाचं आहे. हे इन शॉर्टला सांगितलं या न्यूक्लिक ऍसिड. तर न्यूक्लिक ऍसिड डिटेल मध्ये शिकत असताना तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. कोणकोणत्या? नंबर 1 सगळ्यात महत्त्वाचा आहे हा सेंटरचा पेंटोज शुगर. हा पेंटोज शुगर अतिशय महत्त्वाचा. पेंटोज शुगर एक नंबरला सगळ्यात जास्त महत्त्वाचं कोण आहे? पेंटोज शुगर. आपल्या बॉडीमध्ये ग्लुकोज आहे, ते हेक्सोज शुगर आहे. आपल्या बॉडीमध्ये ग्लुकोज असतो, मॅन्नोज असतो, गॅलॅक्टोज असतो. आपल्या बॉडीमध्ये काय काय असतो? आपल्या बॉडीमध्ये ग्लुकोज असतो, मॅन्नोज असतो, गॅलॅक्टोज असतो. हे हेक्सागोनल शुगर्स आहेत. काय? हेक्सागोनल शुगर्स. आणि आपल्या बॉडीमध्ये इनडायरेक्टली डीएनएच्या फॉर्म मध्ये पेंटोज शुगर सुद्धा असतो. काय असतो? पेंटोज शुगर सुद्धा राहतो. हे नंबर 1 सगळ्यात जास्त महत्त्वाचं पेंटोज शुगर. आणि नंबर 2 आहे फॉस्फेट इस्टर्स म्हणजे किंवा फॉस्फेट ग्रुप्स म्हणून. तर हे फॉस्फेट इस्टर फार महत्त्वाचे. आपल्या फॉस्फरिक ऍसिडचे डेरिव्हेटिव्हज असतात. फॉस्फरिक ऍसिडचे काय असतात? ते डेरिव्हेटिव्हज. मे बी मोनो इस्टर और मे बी डाय इस्टर, ते डिपेंड आहे. मे बी मोनो 1 H काढा R ठेवा, 2 H काढा 2 R ठेवा, 3 H काढा 3 R ठेवा, तुमची मर्जी. ते फॉस्फेट्स म्हणतात, त्यांना काय म्हणतात? फॉस्फेट्स. ते फार महत्त्वाचे. आणि पेंटोज शुगर आणि फॉस्फेट मध्ये जे लिंकेज असते ते कोणती लिंकेज असते? ईस्टर लिंकेज असते. कोणती लिंकेज असते? ईस्टर लिंकेज असते. आता बोर्डावर जेवढं आहे बाळांनो, एक वर्ड ना वर्ड, डॅश ना डॅश अतिशय जास्त महत्त्वाचे. लक्षात. फॉस्फेट ईस्टर.
फॉस्फेट इस्टर आणि पेंटोज शुगर मध्ये कोणतं लिंकेज असतं? इस्टर लिंकेज असतं. कोणतं लिंकेज असतं? इस्टर लिंकेज असतो. आणि फॉस्फेट इस्टर आणि पेंटोज शुगर हा कोणत्या कार्बन लिंक्ड आहेत? 5व्या कार्बन लिंक्ड आहेत. कोणत्या कार्बन लिंक्ड आहेत? 5व्या कार्बन लिंक्ड आहेत. हे पण महत्त्वाचं. कोणत्या कार्बन लिंक्ड आहेत? 5व्या कार्बन लिंक्ड आहेत. आणि नंबर 3 चा सगळ्यात महत्त्वाचा कंपोनंट आहे आणखी महत्त्वाचा तिसरा कंपाऊंड आहे नायट्रोजनस बेसिस. हे नायट्रोजनस बेसिस सुद्धा फार महत्त्वाचे आहे. नायट्रोजनस बेसिस किती प्रकारचे असतात ते नंतर सांगतो. तर 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नंबर 1 आहे पेंटोज शुगर. नंबर 1 आहे पेंटोज शुगर. नंबर 1 आहे पेंटोज शुगर. नंबर 2 आहे फॉस्फेट इस्टर. नंबर 2 आहे फॉस्फेट इस्टर. आणि नंबर 3 आहे नायट्रोजनस बेसिस. नायट्रोजनस बेसिस हे 3 अतिशय महत्त्वाचे बीट आहेत. आणि पेंटोज शुगर आणि नायट्रोजनस बेसिस कोणत्या कार्बन लिंक्ड आहेत? नंबर 1 कार्बन लिंक्ड आहेत. दोघं कोणत्या कार्बन लिंक्ड आहेत? नंबर 1 कार्बन. आणि तो किती कार्बन लिंक्ड आहे? नंबर 5. पेंटोज शुगर 1 ला हा तर 5 ला तो. आणि विशेष बाळांनो हा 5 मेंबर्ड रिंग विथ ऑक्सिजन आहे. सगळ्यात महत्त्वाचं हा 5 मेंबर्ड रिंग विथ ऑक्सिजन आहे. म्हणजे कार्बन बाहेर असतं त्याला ते लागलेलं असतं. आणि हा नायट्रोजनस बेस आणि नायट्रोजनस बेस आणि पेंटोज शुगर मध्ये कोणतं लिंकेज असतं? ग्लायकोसाइडिक लिंकेज असतं. कोणतं लिंकेज असतं? ग्लायकोसाइडिक लिंकेज असतं. तर माझ्याकडे लक्ष द्या थोडंसं. आता पेंटोज शुगर हे फॉस्फेट इस्टर तर बघितलं होतं. आता पेंटोज शुगरला बघूया. पेंटोज शुगर मध्ये तुम्हाला माहित आहे की द मोस्ट ऑफ कार्बोहायड्रेट्स आर डी शुगर्स. आता डी मध्ये 2 प्रकार असतात अल्फा आणि बीटा. बट आपण कोणतं वापरायचं? लक्षात ठेवा बीटाच वापरायचं. बीटाचं अल्फा वापरायचं नाही. डीएनए आरएनए मध्ये जे रायबोज आणि डीऑक्सीरायबोज वापरतात ते अल्फा की बीटा? बीटा. बीटा लक्षात राहू द्या. काय? बीटा. काय? बीटा. मी एवढं आता काय असं म्हणलं की तुझ्या मी जे म्हणलंय हे कधी सगळं लक्षात सरांनी असं म्हणलं होतं. नेक्स्ट तर बाळांनो हे बीटा. काय? बीटा रायबोज आणि बीटा डीऑक्सीरायबोज हे बाळांनो पेंटोज शुगर आहे. हे काय? पेंटोज शुगर आहे. ह्याच्यामध्ये कार्बन 5 आहे. ह्याच्यामध्ये कार्बन 5 आहे. कार्बन 5 हायड्रोजन 10 ऑक्सिजन 5. पण ह्याच्यात एक ड्रॉबॅक आहे की डीऑक्सी म्हणजे एक ऑक्सिजन कमी आहे. आणि तो ऑक्सिजन कुठला कमी आहे? कार्बन नंबर 2 चा. कार्बन नंबर 2 चा. कार्बन नंबर 1, कार्बन नंबर 2, कार्बन नंबर 3, कार्बन नंबर 4 आणि कार्बन नंबर 5. आणि तुम्हाला आत्ताच म्हणल्याप्रमाणे कार्बन नंबर 1 ला कोण अटॅच असतो? नायट्रोजनस बेस. आणि कार्बन नंबर 5 ला कोण अटॅच असतं? फॉस्फेट इस्टर. असं असतं सर. लक्ष द्या. आणि ह्या दोघांत काय फरक आहे की जे दुसऱ्या कार्बनचा एक OH ग्रुप म्हणजे O नाही होण्याचा फॉर्म्युला येतं C5H C5H10O4. एक ऑक्सिजन कमी. आणि तो ऑक्सिजन कुठला कमी आहे? दुसऱ्या कार्बनचा कमी. कुठला कार्बन कमी आहे? दुसऱ्या कार्बन कमी आहे. दुसऱ्या कार्बनचा ऑक्सिजन कमी आहे. आणि ह्या डीऑक्सीरायबोज कुठे वापरतात? डीएनए मध्ये वापरतात. हे लक्षात ठेवा. डीएनए मध्ये काय वापरतात? हे डी. डीएनएचा डी म्हणजेच डीऑक्सीरायबोज. डीएनएचा डी म्हणजेच डीऑक्सीरायबोज. आणि आरएनएचा आर म्हणजेच रायबोज. असं असतं. हे बघून घ्या. कळालं? त्याच्यानंतर आहे नायट्रोजनस बेस. नायट्रोजनस बेस मध्ये 2 प्रकारचे नायट्रोजनस बेस असतात. एक प्युरिन्स असतं आणि एक पिरिमिडिन्स असतं. एक प्युरिन्स असतं. प्युरिन्स मध्ये किती प्रकारचे बेस असतात? 2. एक ॲडेनाइन आणि ग्वायनाइन. आणि पिरिमिडिन्स मध्ये 3 असतात. कोणते? सायटोसिन, थायामिन आणि युरॅसिल. ह्या दोघांना लक्षात ठेवा. हे दोघं फार जादू करतात. लक्षात. आणि आणखी एक सांगू इच्छितो परीक्षेत त्याचे स्ट्रक्चर करू शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला इथे बघा स्ट्रक्चर येईल. तर बघा त्याचे स्ट्रक्चर बघून घ्या. प्युरिन्स मध्ये 2 रिंग असतात. एक 6 मेंबर्ड रिंग आणि एक 5 मेंबर्ड रिंग. एक 6 मेंबर्ड रिंग, एक 5 मेंबर्ड रिंग.
6 मेंबर रिंग मध्ये 2 नायट्रोजन आणि 5 मेंबर रिंग मध्ये 2 नायट्रोजन. आणि पिरॅमिड्स मध्ये एकच रिंग असते 6 मेंबर आणि 2 नायट्रोजन. हे बघा इथला हा स्ट्रक्चर आणि हे स्ट्रक्चर सेम आहे, फक्त त्याला एक्स्ट्रा काय लागलेला आहे, एक 5 मेंबर रिंग त्याच्यामध्ये 2 नायट्रोजन. आणि हे बघा हे एवढं स्ट्रक्चर तर कसं आहे सेम, फक्त त्याच्यासोबत त्याला 5 मेंबर रिंग आहे. का आहे 5 मेंबर रिंग आहे, का आहे 5 मेंबर रिंग आहे. याचे स्ट्रक्चर तुला आणि विशेष एक सांगू इच्छितो. हे प्युरिन्स किंवा पिरॅमिड्स अटॅच असतात ना कोणाला, पेंटोजला. कोणत्या कार्बन पहिल्या. मग नायट्रोजन बेस कोणत्या कार्बन, कोणत्या नायट्रोजन का कार्बन लिक्विड असतो तेही सांगतो. तर प्युरिन्स अटॅच असतात 9व्या नायट्रोजन अटॅच असतात आणि पहिल्या नायट्रोजन अटॅच असतो. हे कोणी सांगत नाही, हे मे बी बायोलॉजीत राहू शकतं, बट मी तुम्हाला सांगतो की कितव्या नायट्रोजन अटॅच होतो, 9व्या. आणि तो कितव्या नायट्रोजन अटॅच होतो, पहिल्या. यांचे स्ट्रक्चर तुमच्या इथे स्क्रीनवरती येत असेल तर यांचे स्ट्रक्चर बघून घ्या. प्युरिन्सचे 2 स्ट्रक्चर आहेत, ॲडेनाइन गायोनाइन. ॲडेनाइन गायोनाइन 92. किती रिंग आहेत, 2 रिंग आहेत, एक 6 मेंबर्ड एक 5 मेंबर्ड, एक 6 मेंबर्ड एक 5 मेंबर्ड. आणि पिरॅमिड्सचे बघा 3 स्ट्रक्चर दिसत असेल तुम्हाला आणि तिन्ही स्ट्रक्चर मध्ये 92 का आहे, एकच रिंग आहे. ते 2 नायट्रोजन कंटेनिंग, 2 नायट्रोजन कंटेनिंग आणि 2 नायट्रोजन कंटेनिंग. एकाच्या कंपाऊंडवर C डबल बॉन्ड O आहे, तर एकावर सिंगल बॉन्ड NH2 आहे. हे स्ट्रक्चर तुम्हाला पाठ करून ठेवावं लागतं, पाठच करून ठेवावं लागतं. द नेक्स्ट सगळ्यात महत्त्वाचं, हे दोघं एकमेकाला लिंक्ड असतात. डीएनए आरएनए मध्ये अकॉर्डिंग टू चार्गॉफ्स लॉ म्हणून एक आहे लॉ. तो लॉ काय सांगतो की A डबल बॉन्ड T हे A डबल बॉन्ड T आणि G ट्रिपल बॉन्ड C असतं. कधी पण लक्षात ठेवा, A डबल बॉन्ड T आणि G ट्रिपल बॉन्ड C. मग आरएनए आणि डीएनए मध्ये मेन फरक काय आहे, इथे बघा, इथे A डबल बॉन्ड T G ट्रिपल बॉन्ड C, इथेही G ट्रिपल बॉन्ड C, इथेही G ट्रिपल बॉन्ड C. फरक नाही, दोघात पण आहे. इथे A डबल बॉन्ड T तर इथे A डबल बॉन्ड U. म्हणजे या दोघात काय चेंज आहे, हे नीट मध्ये आतापर्यंत 2 ते 3 वेळेस प्रश्न विचारलेला आहे की डीएनए मध्ये कोणता बेस वापरतात, कोणता बेस चेंज असतो. हे बघा प्युरिन्स सेम असतात, फक्त बदलतात कोण, पिरॅमिड्स. म्हणले ना, हे थायमिन कुणामध्ये असतं, डीएनए मध्ये. कुणामध्ये असतं, डीएनए मध्ये. आणि युरॅसिल कुणामध्ये असतं, आरएनए मध्ये. कुणामध्ये असतं, आरएनए मध्ये. A डबल बॉन्ड T तर इथे A डबल बॉन्ड U, A डबल बॉन्ड T तर A डबल बॉन्ड U. आणि ह्या दोघांमध्ये जे बॉन्ड असतं तर कोणतं बॉन्ड असतं, पाय बॉन्ड. कोणतं बॉन्ड, पाय बॉन्ड. कोणतं बॉन्ड, पाय बॉन्ड. जेवढं भारी मी न्यूक्लिक ऍसिड शिकवलंय, एवढं भारी न्यूक्लिक ऍसिड बघा इन शॉर्ट मध्ये कोणीही सांगू शकत नाही. केमिस्ट्रीचं लेक्चर तर अजिबात नाही. तर बाळांनो, आरएनए मध्ये 3 प्रकारचे आरएनए असतात. mRNA, मॅसेंजर आरएनए, rRNA, रायबोसोम आरएनए, tRNA, ट्रान्समिशन आरएनए असतो. तर हे सगळ्यांचं काम काय आहे, दीज आर आल्सो युज्ड टू सिंथेसाइज द प्रोटीन. हे प्रोटीन सिंथेसाइज करण्यासाठी वापरतात बाळांनो. हे आपल्या बॉडीमध्ये प्रोटीन सिंथेसाइज करण्याचं काम करतात. प्रोटीन सिंथेसिस करण्याचं काम कोण करतं, आरएनए विथ डीएनए. हे दोघेही प्रोटीन सिंथेसिस करण्याचं काम करतात. आता या द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट, बेस म्हणजे नायट्रोजन बेस. बेस प्लस शुगर एकत्र आले, फक्त हा आहे बेस आणि हा कोण आहे शुगर. हा कोण आहे बेस आणि हा कोण आहे शुगर. फक्त बेस प्लस शुगर अटॅच झाले. हे बघा हे कोण आहे, हो शुगर. हे 5 कार्बनचं काय म्हणजे काय आहे, शुगर. जर शुगर आणि बेस लिक्विड झाले तर त्याला काय म्हणतात, न्यूक्लिओसाइड. आणि बेस, हे बघा इथं बेस शुगर प्लस बेस प्लस फॉस्फेट जर अटॅच, बघा बेस शुगर फॉस्फेट तिन्ही जर अटॅच झाले, तिन्ही जर लिक्विड झालं तर त्याला काय म्हणतात, न्यूक्लिओटाइड. बेस प्लस शुगर न्यूक्लिओसाइड. बेस प्लस शुगर न्यूक्लिओसाइड. आणि बेस प्लस शुगर प्लस फॉस्फेट ग्रुप काय असतं, न्यूक्लिओटाइड.
किंवा न्यूक्लियोसाइड प्लस फॉस्फेट सुद्धा काय असतं न्यूक्लियोटाइड. आणि असे पुष्कळ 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 न्यूक्लियोटाइड, असे पुष्कळ पुष्कळ न्यूक्लियोटाइड एकमेकाला अटॅच होतात. हे बघा तुमच्या स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवतो, इथं बघा आलं बघा. असे पुष्कळ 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 न्यूक्लियोटाइड एकमेकाला लिंक्ड होतात आणि काय बनतं सिंगल स्ट्रँडेड आरएनए. आणि हा असा सिंगल स्ट्रँडेड आरएनए एका दुसऱ्या सिंगल स्ट्रँडेड आरएनएशी बांधून कॉईल होतो आणि डबल स्ट्रँडेड डीएनए बनतो आणि त्याला हेलिकल स्ट्रक्चर म्हणतात. आणि त्या हेलिकल स्ट्रक्चर मध्ये बऱ्याच काही गोष्टी असतात. हे सगळं तुमच्या बायोलॉजी मध्ये डिटेल मध्ये आहे. तर एवढं व्यवस्थित समजून घ्या. याचं एकदा परत रिव्हिजन करू का? तर बाळांनो याचं एकदा शॉर्टकट मध्ये तुमचं रिव्हिजन करून देतो. हे अतिशय व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केला मी इन शॉर्ट मध्ये. जर कुठल्याही व्हिडिओशी कंपेअर केला तर तुम्हाला हे ऑब्विसली आढळेल की सरांनी एकदम छान डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. स्टार्ट नाव रिव्हिजन. हे बघा तुमचे हे काय जे 15-20 मिनिटाचे व्हिडिओ झाले याला 1 मिनिटाच्या आत रिव्हिजन कसं करायचं. या न्यूक्लिक ऍसिड म्हणजे काय असतो? न्यूक्लिक ऍसिड हे आपल्या जेनेटिक हेरिडिटी मटेरियलला ट्रान्सफर करत जातं एक जनरेशन दुसऱ्या जनरेशन. आपण आपल्या पप्पासारखे दिसतो, आपले पप्पा आपल्या आजोबासारखे दिसतात आणि आपल्या भविष्यात जे काय आपल्या लेकरं होईल ते आपल्यासारखं दिसल. हे सगळं काम न्यूक्लिक ऍसिडचं आहे. न्यूक्लिक ऍसिड हे एक प्रकारचं बायोपॉलिमर आहे. हे सिंथेटिकली तयार करता येत नाही आणि याचा मोनोमर कोण आहे न्यूक्लियोटाइड आहे. मी आत्ताच म्हणलं तुम्हाला असे पुष्कळ पुष्कळ न्यूक्लियोटाइड तयार होतात, अटॅच होतात आणि ही शाळा तयार होते न्यूक्लिक ऍसिड तयार होते. तर या ह्यूमन बॉडीमध्ये आपल्या बॉडीमध्ये बॉडी सेल्स असतात आणि त्या बॉडी सेल्स मध्ये काय असतं क्रोमोझोम असतं आणि ते क्रोमोझोम कोणाला बनलेलं असतं न्यूक्लिक ऍसिड ने बनलेलं असतं. आणि न्यूक्लिक ऍसिड कोणापासून बनलेलं असतं ह्या 3 कंपोनेंट पासून बनलेलं असतं. हे बघा न्यूक्लिक ऍसिड हेरिडिटीचं काम करतं आणि डीएनए आरएनए हेरिडिटीचं काम करतात. न्यूक्लिक ऍसिड म्हणजेच डीएनए आरएनए, न्यूक्लिक ऍसिड म्हणजेच डीएनए आरएनए. ह्या डीएनए आरएनए किंवा न्यूक्लिक ऍसिड मध्ये 3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कोणकोणत्या? नंबर 1 पेंटोज शुगर, नंबर 2 फॉस्फेट इस्टर, नंबर 3 नायट्रोजनस बेस. हे फॉस्फेट इस्टर अशा प्रकारचं असतं, फॉस्फरिक ऍसिडची डेरिव्हेटिव्ह असते. आणि फॉस्फेट इस्टर आणि हा शुगर ला कोणत्या कार्बन कसलं लिंकेज असतं? इस्टर लिंकेज असतं. कसलं लिंकेज असतं? इस्टर लिंकेज असतं. आणि विशेष हा कोणत्या कार्बनला अटॅच आहे? 5व्या. कोणत्या? 5व्या. कोणत्या? 5वा. नेक्स्ट बाळांनो हा 5 मेंबर्ड ऑक्सिजन रिंग आहे म्हणून एक कार्बन इकडे सुटलेला असते इथं दाखवले मी. द नेक्स्ट हा 2 नंबरचा नायट्रोजनस बेस आणि शुगर मध्ये कोणत्या प्रकारचं लिंकेज असतं? ग्लायकोसाइडिक लिंकेज. कोणतं? ग्लायकोसाइडिक लिंकेज. कोणतं? ग्लायकोसाइडिक लिंकेज. आणि हा कोणत्या कार्बनला अटॅच आहे? पहिल्या कार्बनला लिंक्ड आहे. हा ह्याला कोणत्या कार्बनला लिंक्ड आहे? पहिल्या कार्बनला. हा पहिल्याला तर तो 5व्याला. मधले सगळे काय कामाचे नाही. या तर शुगर किती प्रकारचे? कोणतं शुगर वापरायचं? डी शुगर की एल शुगर? डी शुगर वापरायचं. डी मध्ये परत प्रकार असतात अल्फा की बीटा? बीटा. याच्या प्रकार 2 प्रकारचे शुगर असतात. एक रायबोज असतो, एक डीऑक्सीरायबोज असतो. रायबोज डीऑक्सीरायबोज. रायबोज C5H10O5 आणि डीऑक्सीरायबोज म्हणजे एक ऑक्सिजन कमी आहे म्हणजे तो O काय असेल? 4 असेल. कुठल्या कार्बनचं ऑक्सिजन कमी आहे? दुसऱ्या कार्बनचं ऑक्सिजन कमी आहे. कुठल्या कार्बनचं ऑक्सिजन कमी आहे? दुसऱ्या कार्बनचं ऑक्सिजन कमी आहे. तर OH ऐवजी फक्त H आहे. म्हणून हा कंपाऊंड मोर स्टेबल आहे. लक्षात राहू द्या. रायबोज आणि डीऑक्सीरायबोज मध्ये डीऑक्सीरायबोज हा मोर स्टेबल आहे. लक्षात राहू द्या. आणि हे रायबोज शुगर वापरतात आरएनए तयार करण्यासाठी. बघा आरएनए म्हणजे आर म्हणजेच रायबोज आणि डीएनए मधला डी म्हणजेच डीऑक्सीरायबोज. हे स्ट्रक्चर आहे. तर नेक्स्ट इकडे या नायट्रोजनस बेसिसचे 2 प्रकार असतात. एक प्युरिस, एक पिरिमिडीज. प्युरिस किती असतात? ॲडेनाइन, गायनाइन. आणि पिरिमिडीज काय असतात? सायटोसिन, थायामिन, युरॅसिल. एक बॉन्ड फिक्स आहे. या दोघांमध्ये बॉन्ड असतं A डबल बॉन्ड T G ट्रिपल बॉन्ड C, A डबल बॉन्ड U G ट्रिपल बॉन्ड C. आणि ह्याच्यामध्ये कोणता बॉन्ड असतो? हायड्रोजन बॉन्ड असतो. या दोघांनी आरएनए आणि डीएनए. आरएनए डीएनए मध्ये दोघांमध्ये काय असतं? G ट्रिपल बॉन्ड C G ट्रिपल बॉन्ड C. ह्या दोघात वेगळं काय आहे? A डबल बॉन्ड T च्या ऐवजी A डबल बॉन्ड U. एवढंच फरक आहे. याचे बेस पण फरक आहे. याच्यामध्ये डीऑक्सीरायबोज, याच्यामध्ये आर रायबोज. आणि याचे 3 प्रकार असतात mRNA, rRNA, tRNA. and they are used in the synthesis of काय?
दे आर यूज्ड इन द सिंथेसिस ऑफ प्रोटीन्स आणि याला मदत डीएनए पण करतं. डीएनए त्याचं काम काय आहे? जेनेटिक हेरिडिटीला ट्रान्सफर करणं, जेनेटिक मटेरियलला ट्रान्सफर करणं, हे सगळ्यात महत्त्वाचं शॉर्टकट मध्ये रिव्हिजन झालेलं आहे. आणि याचं व्यवस्थित रिव्हिजन करत असताना हे अजून एक शेवटचं बेस प्लस शुगरला काय म्हणतात? न्यूक्लिओसाइड. बेस प्लस शुगरला काय म्हणतात? न्यूक्लिओसाइड. मुद्दाम स्ट्रक्चर पण काढून दाखवले तुम्हाला बघा एवढंच. डब्बा म्हणजे कोण? नायट्रोजनस बेस. आणि 5 पेंटागॉन्स म्हणजे काय तर शुगर. ह्या दोघांचं मिक्स म्हणजे न्यूक्लिओसाइड. आणि ती घरी राहणे म्हणजे काय? न्यूक्लिओटाइड. आणि अशी पुष्कळ न्यूक्लिओटाइड लिंक होऊन एक सिंगल स्ट्रँडेड डीएनए तयार होतो. मग हे दोन्ही दोन एकमेकांना लिंक होतात आणि डबल स्ट्रँडेड डीएनए आणि ते हेलिकल स्ट्रक्चर असतं. अशा प्रकारे याचं रिव्हिजन झालेलं आहे. बायोमॉलिक्यूल चॅप्टर संपलेला आहे.